तर इथे एका मी पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पाण्याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 1 वाटीभर तुरीची डाळ त्या पाण्यामध्ये घालायची आहे. तर 15 ते 20 मिनिट झाल्यानंतर डाळ छान अशी शिजली गेलेली आहे. त्यानंतर मी कढईमध्ये 3 चमचे तेल घालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरी आणि पाव चमचा मोहरी घालायची आहे. 4 ते 5 मी इथे मेथीचे दाणे घातलेले आहेत. ही जी पेस्ट आहे त्यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे आणि चिमूटभर आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचं आहे. त्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती तर ही सर्व डाळ आपल्याला यामध्ये घालून 5 ते 10 मिनिट छान अशी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. तरी ती सर्व डाळ आता मी हलवून घेणार आहे. तर ही जी भाजी आहे ती एकदम झटपट अशी होणारी भाजी आहे आणि त्याला जर तुमच्या घरी जर कधी काही नसेल तर तुम्ही ही भाजी नक्की करू शकता. तर त्यानंतर मी त्यामध्ये पाव चमचा धना पावडर घातलेली आहे, चवीपुरती मीठ घातलेली आहे. तरी ती आपली तुरीची डाळ एकदम पटकन होणारी तुरीची डाळ तयार झालेली आहे. ते पण कमीत कमी 10 ते 15 मिनिटांमध्ये आणि किती छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनल एकदा व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.